केसांना मेहंदी लावण्यासाठी नक्की काय टिप्स फॉलो करायला हवे, केसांना मेहंदी लावताना काय लक्षात ठेवायचं हे तुम्हाला माहित आहे का? नसेल माहीत तर मग अजिबात काळजी करू नका, आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. आजचा आपला विषय आहे केसांना मेहंदी लावताना कोणत्या टिप्स या फॉलो केल्याने केसांना त्या मेहंदीचा जास्त फायदा मिळू शकतो, ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हाय हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल आणि तुम्ही पाहताय लोकमत सखी. मुद्द्यावर येण्याआधी जर तुम्ही अजून लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक केलं नसेल तर ते मात्र नक्की करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता येऊयात मुद्द्यावर. केस पांढरे झाल्यानंतर कोणतंही केमिकलयुक्त रंग लावण्यासाठी अनेक जण घाबरतात, पण केसांसाठी मेहंदी लावणं अनेकांना सोयीस्कर वाटतं. केसांना काळे, चमकदार आणि मजबूत बनवण्याचं काम मेहंदी करते. केसांना मेहंदी लावण्यासाठी काही खास टिप्स तुम्ही फॉलो करू शकता, कोणत्या आहेत त्या टिप्स चला जाणून घेऊयात. नंबर वन, शॅम्पू यूज करा. आता तुम्ही म्हणाल की केसांवर शॅम्पू मेहंदी लावताना, तसं नाही. केसांवर मेहंदी लावण्यापूर्वी व्यवस्थित शॅम्पू करून घेणं गरजेचं असतं. तसंच काही जण मेहंदी लावल्यानंतर सुद्धा केसांना शॅम्पू यूज करतात, तर तसं करू नका, ते अजिबात योग्य नाही आहे. खरं तर केसांना मेहंदी लावण्याच्या आधी केस धुताना शॅम्पूचा वापर करावा आणि केस स्वच्छ करून घ्यावेत. मेहंदी लावल्यानंतर केस धुताना शॅम्पू वापरल्यास केसांना मेहंदीचा रंग चढतच नाही, त्यामुळे ही टिप तुम्ही नेहमी लक्षात ठेवा आणि मेहंदी लावण्याआधी केस स्वच्छ शॅम्पूने धुवून घ्या. नंबर टू, तेल लावू नये. ज्या दिवशी तुम्ही केसांना मेहंदी लावणार असाल ना, त्या दिवशी तुम्ही केसांवर अजिबातच तेल लावू नका. ही चूक बरेच जण करताना दिसतात. ही अत्यंत महत्त्वाची टिप आहे. केसांना तेल लावल्यानंतर तुम्ही जर मेहंदी लावत असाल तर केसांवर अजिबातच मेहंदीचा रंग चढणार नाही. त्याशिवाय तेलाच्या चिकटपणामुळे मेहंदी केसांना लागणारसुद्धा नाही, त्यामुळे मेहंदी लावताना या गोष्टी नक्की लक्षात घ्या आणि तेवढी काळजीसुद्धा घ्या. तुम्ही मेहंदीमध्ये तेल मिक्स करून लावलं तर उत्तमच आहे, पण तेलकट केसांवर मात्र मेहंदी शक्यतो लावू नका. नंबर थ्री, मेहंदी पिजवण्यासाठी लोखंडी भांड्याचाच वापर करा. केसांना मेहंदी लावायची म्हटल्यानंतर काही जणी काय करतात तर कोणत्याही भांड्यात मेहंदी भिजत ठेवतात. ही चूक अजिबात करू नका. मेहंदी साधारणतः रात्रभर भिजत घालायची असते, मग अशा वेळी कोणत्याही भांड्यात ती भिजत अजिबातच घालू नका, यामुळे तुमच्या केसांचं नुकसान होऊ शकतं. तर त्यासाठी तुम्ही लोखंडाच्या भांड्याचाच वापर करा. कधीही मेहंदी स्टील किंवा प्लॅस्टिकच्या भांड्यात किंवा इतर कोणत्याही दुसऱ्या भांड्यात भिजत ठेवू नका. लोखंडी भांड्यातच मेहंदी भिजवल्याने मेहंदीचा रंग अधिक गडद केसांमध्ये बसतो, तसंच केसांना त्याचा फायदाही मिळतो. त्यामुळे मेहंदी भिजवताना नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा. नंबर फोर, मेहंदी किमान 6 ते 7 तास भिजवा. मेहंदी भिजवली आणि त्वरित केसांना ती लावली असं अजिबात होत नाही. मेहंदी भिजवण्यासाठी किमान 6 ते 7 तासांचा कालावधी घ्या. केसांना मेहंदी लावण्याच्या आधी तुम्ही रात्रभर किंवा तर किमान दिवसभर मेहंदी भिजत ठेवा. असं न केल्यास केसांवर चांगला रंग चढत नाही आणि केसांना पोषणही मिळत नाही, त्यामुळे मेहंदी लावताना ती मेहंदी 6 ते 7 तास भिजवा आणि मगच लावा. नंबर फाईव्ह, केसांना मेहंदी किती वेळ ठेवावी असा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला देतोय. केसांना मेहंदी अर्धा तास ठेवून काही जण केस लगेच धुवून टाकतात, तर असं अजिबात करू नका. ज्या दिवशी मेहंदी लावायची असेल तेव्हा रिकामा वेळ काढा आणि असा दिवस निवडा की ज्या दिवशी तुम्ही निवांतपणे ती मेहंदी केसांमध्ये लावू शकता. आपले केस अधिक मुलायम आणि चमकदार करण्यासाठी तसेच पांढरे केस काळे करण्यासाठी तुम्ही मेहंदी किमान 1 तास तरी केसांमध्ये ठेवायला हवी, तरच त्याचा फायदा होतो. नंबर 6, आवळा आणि रिठा मिक्स करा. काही जण केसांना मेहंदी लावताना त्यामध्ये दही, आवळा, रिठा, लिंबू, कॉफी अथवा अन्य अनेक पदार्थांचं मिक्सिंग त्यामध्ये करतात, त्यामुळे केसांना अधिक गडद रंग येतो असं त्यांना वाटतं. मात्र आपल्या केसांचा टोन कसा आहे, आपल्या केसांच्या नक्की कोणत्या समस्या आहेत हे लक्षात घेऊन त्याप्रमाणेच केसांमध्ये आवळा, रिठा अशा पदार्थांचं मिक्सिंग तुम्ही त्या मेहंदीमध्ये करायला पाहिजे. उगीच कोणतेही पदार्थ मिक्स करून त्याचा वापर केसांवर करू नका. जर तुमचे केस पांढरे असतील तर नक्की त्या मेहंदीमध्ये आवळा पावडर, चहा पावडर किंवा कॉफी पावडर तुम्ही मिक्स करू शकता. जर तुम्हाला कोंड्याची म्हणजेच डँड्रफ खूप असेल तुमच्या केसांमध्ये तर मेहंदीमध्ये दही किंवा तर लिंबू नक्की ॲड करा. तसंच कोरड्या केसांची समस्या असेल तर मेहंदीमध्ये 1 अंड मिक्स करा आणि मग ते केसांवर लावा. नंबर 7, मेहंदी लावण्यापूर्वी केसांवर ब्रश फिरवा. केसांना मेहंदी लावण्यापूर्वी सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे केसांमध्ये गुंता होऊ न देणं.
केसांना मेहंदी लावण्यापूर्वी तुम्ही तुमच्या नेहमीच्या कंगव्याने केस व्यवस्थित विंचरून घ्या, जेणेकरून केसांमध्ये गुंता होणार नाही आणि मेहंदी देखील तुमच्या केसांमध्ये व्यवस्थित सेट होईल आणि ती व्यवस्थित तुम्हाला लावता येणं शक्य होईल। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की केसांमध्ये मेहंदी लावताना कोणत्या टिप्स फॉलो करायला हव्यात। ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता। लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र नक्की करा। पाहत रहा लोकमत सखी।